संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। कुडाळच्या बालोद्यानाचं दिमाखात लोकार्पण पार पडलं। नगरपंचायत कुडाळच्या वतीनं बांधण्यात आलेल्या बालोद्यानाचं उद्घाटन सोहळा खासदार विनायक राऊत आणि वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला। ढोल ताशांचा गजर आणि देखावे आकर्षण ठरलं। यावेळी नगराध्यक्ष आफरीन करूल, उपनगराध्यक्ष मंदार शिरसाट, ठाकरे गटाचे नेते अरुण दुधवडकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, काका कुडाळकर, काँग्रेसचे इर्शाद शेख, अभय शिरसाट, संजय पडते, अतुल बंगे, महाविकास आघाडीचे नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते। खासदार विनायक राऊत, वैभव नाईक, काका कुडाळकर, संजय पडते या सर्वांनी नगराध्यक्ष आफरीन करोल आणि उपनगराध्यक्ष मंदार शिरसाट यांनी केलेल्या कामाचं कौतुक केलंय। पंचायतीच्या वतीनं हे काम पूर्णत्वास नेणाऱ्या सर्व नगरसेवकांचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो। कारण कुडाळ नगरपंचायत झाल्यापासून कुडाळ शहरातील नागरिकांसाठी सुविधा व्हाव्यात, त्या निर्माण व्हाव्यात यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे जर कोण असतील तर ते आपल्या भागाचे आमदार वैभव नाईक आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार। आणि वैभव नाईकांच्या पाठपुराव्याला सातत्यानं आशीर्वाद अर्थातच खासदार राऊत साहेबांनी दिलेला आहे। परंतु या ठिकाणची मंडळी काही कुडाळच्या विकासापेक्षाही राजकारणाला प्राधान्य देतात आणि त्यामुळे कुडाळच्या विकासाला कुठेतरी अडचण येते। विशेष करून कुडाळ नगरपालिका हद्दीत असणाऱ्या नागरिकांना ज्या नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत त्यापासून त्या वंचित राहतात। परंतु वैभव नाईक असतील, राऊत साहेब असतील आणि त्यांच्या समोर आघाडीतील मंडळी आणि नगरसेवक यांचे प्रयत्न हाणून पाडून या ठिकाणी हे बालोद्यानाचं काम पूर्ण केलं आणि त्या कामाची पोचपावती आज जी या ठिकाणी उपस्थिती आहे, मुलांची जी उपस्थिती आहे, कदाचित एक आजच्या दिवशी आणि त्यानंतरच्या दिवशी सुद्धा अशाच प्रकारे पूर्णपणे भरले राहील याच्याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही। आणि त्यामुळे टीकाकारांना उत्तर देण्यापेक्षा, झालेल्या खर्चाचं प्रमाण शोधण्यापेक्षा या ठिकाणी मुलांच्या आनंदाचं प्रमाण जर पाहिलं गेलं तर ते आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे। आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या वतीनं, महाआघाडीच्या वतीनं मी आपल्याला शुभेच्छा देताना एकच सांगेन की यासारखी कामं कोण टीका करतं, कोण काय म्हणतं याहीपेक्षा कुडाळच्या नागरिकांच्या हितासाठी, त्यांच्या सेवेसाठी आपण सातत्याने प्रयत्न करावे असे देव कुडाळेश्वर निश्चित तुम्हाला आशीर्वाद देईल। त्याच्या आशीर्वादानं अशीच कामं आपल्याकडून होत राहू अशी इच्छा। मला वाटतं 5 वर्षामध्ये ते बराच निधी आला। अगदी भंसार नदीच्या आपलं गार्डन, भंसार नदीकडे गार्डन, त्याचं संरक्षण भिंत, हे निधी मागच्या 5 वर्षात येऊन पडलेला होता। तो उद्धव साहेबांनी आपल्या नगरपालिका दिलेला होता। पण विरोधी पक्षाची सत्ता असल्यामुळे काही प्रस्ताव इथून मंजूर केले जात नव्हते आणि प्रस्ताव करून वर पाठवले जात नव्हते। त्यामुळे बराच निधी हा मागच्या ह्याच्यामध्ये पाठीमागे गेलेला होता। पण ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता आली त्यावेळी निधी खऱ्या अर्थाने यायला सुरुवात झाला मागच्या 2.5 ते 6 वर्षामध्ये। त्यामुळे आता ही निधी मार्गी लागलेला आहे। बरीच विकास कामं कुडाळच्या शहरासाठी करतो। कुडाळ शहर सुंदर करून स्वच्छ कुडाळ बनवायचं आहे। आज ही मुलांची गर्दी बघितल्यानंतर अशी गर्दी मी मागच्या 10 वर्षात कधी बघितलेली नाही। एवढी गर्दी आज मुलांची या गार्डनमध्ये आहे। त्यामुळे नगरसेवकाला सांगू इच्छितो, मी लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष करोल मॅडम, उपनगराध्यक्ष आमचे मंदार शिरसाट आणि सगळे नगरसेवक अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात। कारण शेवटी नगरसेवक हा लोकप्रतिनिधी असतो।
आणि तो लोकांचा सेवक असतो. कारण तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे, त्या गावच्या विकासासाठी दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक नगरसेवकाने आपण त्याचा प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करावा. आपल्या 5 वर्ष जे आहेत शहरामध्ये जे विकास कामं आहेत ते माननीय खासदार विनायक राऊत साहेब असो, आमदार वैभव नाईक साहेब असो, कारण मला निश्चित खात्री आहे वैभव नाईक हा शहरासाठी विकास निधी कधी कमी पडू देणार नाही. आज जवळजवळ दुसरी टर्म त्यांची चालू आहे. 9 वर्ष ते प्रतिनिधित्व या मतदारसंघाचे करत आहेत. पण आपल्याला सांगू इच्छितो की जी आता ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थाने ब्रिज झाली ते मी म्हणते गेल्या 25 वर्षात झाली नाही. मांडकुलीचे ब्रिज असो, तेरसे बामाटाचा ब्रिज असो, आज मानगावच्या आंबेरीचं ब्रिज असो, त्याच्यानंतर शिवापूरचा ब्रिज असो, अशी अनेक ब्रिज माननीय खासदार विनायक राऊत साहेब आणि वैभव नाईकच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि भविष्यात या कुडाळ शहराचा कायापालट करण्याचं काम निश्चित मला खात्री आहे की आज ना उद्या ही महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि भविष्यात आपले वैभव नाईक हे मंत्री होणार आहेत. आणि मंत्री झाल्यानंतर कशा प्रकारचे विकास, आज मला तुम्ही सांगा, आता जवळजवळ 1 वर्ष 8 महिने 9 महिने झालेले आहेत. किती विकास त्यांनी आलेला आहे, विकास त्यांनी सगळं थांबलेला आहे. पण आमदार वैभव नाईक आपल्या पद्धतीने विकास कामं आणतायत, विकास कामं करून घेत आहेत. आणि आज मी आपल्याला सांगू इच्छितो की या सर्व लोकांच्या नगरपंचायतच्या भारतीयांना मी शुभेच्छा देऊन आज बऱ्याच दिवसांनी कुडाळमध्ये लहान मुलं एवढी आहेत हे आम्हाला पहिल्यांदाच कळलं. कारण एवढी लहान मुलं कुडाळसारख्या शहरात एका वेळी एका ठिकाणी जमा झाली याचं संपूर्ण श्रेय हे कुडाळ नगरपंचायतीचं आहे. आणि आज त्यांनी जी काही मेहनत घेतलेली आहे त्याचं फळ म्हणजे हे सर्व जी ही लोक दिसत आहेत ते या कुडाळातील पहिल्या नगरपंचायतीच्या कालावधीत असलेल्या पहिल्या गार्डनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या पक्षातर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. या चांगल्या कार्यासाठी त्याचं अभिनंदन करतो आणि असे अनेक प्रकल्प कुडाळ शहरात राबवले जावेत याच्यासाठी आमचं संपूर्ण सहकार्य त्यांना देतो अशी ग्वाही देऊन मी माझे 2 शब्द संपवतो. जे उद्घाटन झालं ते आपले सिंधुदुर्ग रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत साहेब, शिवसेनेचे सफरप्रमुख अरुणभाई दुधवडकर, इर्शाद शेख, अमित सावंत, काका कुडाळकर, अभय शिरसाट आणि ज्यांच्या प्रयत्न हे मानवतार होतोय ते या नगरीच्या नगराध्यक्ष अर्पित रोड मॅडम, उपनगराध्यक्ष मंदार शिरसाट आणि कुडाळचे सर्व नगरसेवक आणि उपस्थित माझे सर्व सहकारी आणि कुडाळवासी. खरं तर अत्यंत चांगला उपक्रम आज कुडाळ नगरपंचायतच्या वतीने नगरपंचायतीच्या वर्षभराच्या आधीच या ठिकाणी सुरू झाला. त्याबद्दल नगरपंचायतीला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर आज मुलांना मोबाईलच्या युगातनं बाहेर काढणं आणि त्यांना चांगल्या सोयीसुविधा देणं ही काळाची गरज झालेली आहे. आणि कुडाळ शहर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं सर्वात मोठं शहर या ठिकाणी होतोय. या शहराचा वेगाने विकास होतोय आणि त्यामुळे या शहरासाठी चांगल्या सुविधा देण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. आणि आपण निश्चितपणे या चांगल्या सुविधा देण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे. आज कुडाळ नगरपंचायतीच्या विकासासाठी कुठलाही निधी कमी पडलेला नाही आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा पडणार नाही. आज आपण या ठिकाणी सुंदर असं गार्डन या ठिकाणी उभारलं आहे. पाठीमागे आपण नाट्यगृहाची जवळजवळ 8 कोटी रुपये खर्च करून नाट्यगृहाची इमारत आता या ठिकाणी पूर्णत्वास येते. आज नगरपंचायतीच्या इमारतीसाठी जवळजवळ 5 कोटी रुपयाचे निधी मंजूर होऊन निधी नगरपंचायतीकडे आलेला आहे. आज कुडाळमध्ये शहरामध्ये असलेलं मच्छी मार्केट आणि भाजी मार्केटसाठी सुद्धा निधी या ठिकाणी मंजूर होऊन निधी नगरपंचायतीकडे आलेला आहे. त्याचबरोबर यांच्यापेक्षा सुंदर असं भंगसा नदीमध्ये सुशोभीकरण व्हावं, त्या ठिकाणी भंगसा नदीच्या बाजूला गार्डन व्हावं आणि यासाठी सुद्धा जवळजवळ 10 कोटी रुपयाचा निधी गेले 3-4 वर्ष येऊन या ठिकाणी थांबलेला आहे. परंतु सातत्याने काही लोक या ठिकाणी विरोध करत आहेत आणि हा निधी खर्च होऊ देत नाही. खरं तर निवडणुकीच्या वेळी राजकारण इतरच्या वेळी आम्ही निश्चितपणे आज या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांना सुद्धा आम्ही अनेक वेळा त्याची विकासावरची चर्चा झाली आणि त्यांनी सुद्धा या शहराच्या विकासासाठी कुठलाही निधी कमी पडून याची ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे. निश्चितपणे आमच्या खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण या कुडाळसाठी जे जे करता येईल ते आम्ही निश्चित या ठिकाणी करू आणि त्यासाठी जरी आज आमची सत्ता नसते तर निधी कुठलाही कमी पडू देणार नाही. खरं तर खासदार साहेब जवळजवळ 20 कोटी रुपयाचा निधी आज नगरपंचायतीकडे वर्ग झालेला आहे आणि उद्योजकांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळी नगरविकास विभागाकडे हा निधी येऊन या ठिकाणी थांबलेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या वर्षभरात किती कामं केली तर निधी कमी पडणार नाही अशी कुडाळ नगरपंचायतीच्या बाबतीत आर्थिक क्षमता या ठिकाणी आहे. आज आपल्या शेजारी असलेलं महिला हॉस्पिटल सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एकमेव असलेलं महिला हॉस्पिटल सुद्धा आता सुरू झालेलं आहे. आज शासकीय मेडिकल कॉलेज सुद्धा ओरोसला सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे आरोग्य आणि दृष्टीने सुद्धा कुडाळ तालुक्यात सगळ्यात जिल्ह्यामध्ये अग्रेसर या ठिकाणी आहे.
आणि वेगवेगळ्या सोयीसुविधा देण्यासाठी आज MIDC कुडाळमध्ये आहे. आज आपण बघित असाल की एवढे छोटे बच्ची कंपनी या ठिकाणी आलेले आहेत. आज नाट्यगृह होलं, आता यापुढच्या काळामध्ये सिनेमागृह, अशा चांगल्या सुविधा कुडाळच्या नागरिकांसाठी नगरपंचायतीमार्फत उपलब्ध व्हावा आणि त्यासाठी जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही या ठिकाणी करू आणि ती आमची जबाबदारी आहे. कारण कुडाळ शहरवासी नेहमीच आमच्या पाठीशी राहिले आहेत, त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या नगरपंचायतीच्या विकासासाठी काय निधी कमी पडू देणार नाही आणि त्यासाठी जे जे कष्ट करावं लागेल, ज्यांना ज्यांना भेटावं लागेल, ज्यांच्याकडे निधी आणावं लागेल, त्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ग्वाही तुम्हाला या ठिकाणी देतो. तुमचं ताई कौतुक करायला पाहिजे तुमच्या पूर्ण टीमचं. त्या मागच्या 5 वर्षामध्ये विकास कसा रखडवला जातो किंवा विकास कसा दूर ढकलला जातो हे जर कोणाला पाहायचं असेल तर त्यांनी कुडाळ नगरपंचायतीमध्ये यायला पाहिजे होतं. आलेले पैसे घ्यायचे नाही, आलेल्या पैशाचा उपयोग करायचा नाही, कोणताही ठराव मंजूर करायचा नाही आणि त्यामुळे मागच्या 5 वर्षामध्ये कोट्यावधी रुपये आम्ही देत असताना सुद्धा या कुडाळला त्याचा वापर होऊ शकला नाही, हे दुर्दैवाची घटना. पण त्यानंतर अवघ्या 1 वर्षामध्ये विद्यमान महाविकास आघाडीच्या ह्या टीमने ज्या पद्धतीने कुडाळच्या सर्वांगीण विकासाला चालना दिली त्याच्यातला पहिला प्रकल्प हा ज्या बालोद्यानाच्या माध्यमातून आपण लोकार्पण करतो. आपण जवळजवळ ह्या टीमचं असं हे कुडाळ शहराच्या सगळे प्रवेशद्वार त्याच्या ठिकाणी त्यावर कमानी उभा करायच्या. कुडाळ शहरातला अनियमित विद्युत पुरवठा जो आहे त्यासाठी जवळजवळ 6 ट्रान्सफॉर्मर बसवायचे. ह्या संपूर्ण कुडाळ शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेतल्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनातून हवी असलेली ड्रेनेज सिस्टीम, सेवरेज सिस्टीम ही त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची. अशा अनेक उपक्रम ह्या नवीन सध्याच्या विद्यमान बॉडीने करायचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये आत्ताच आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे निधी आम्ही कोणत्या परिस्थितीत कमी पडू देणार नाही, या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणार म्हणजे देणारच. खरं म्हणजे भंगसाळ नदीकडचा तो गणेश घाट आणि तिथला उद्यान हे या मागच्याच वर्षी तयार झालं असतं. पण केवळ आणि केवळ आम्ही देतोय म्हणून घ्यायचं नाही असा नतद्रष्टपणा मागच्या वेळच्या लोकांनी केला आणि म्हणून ते होऊ शकलं नाही. पण या वेळेला सुद्धा कुडाळ शहरातल्या विविध सोयीसुविधा देत असताना आमदार वैभव नाईकांच्या खऱ्या अर्थाने वैभव नाईकच त्याचे करते करविते आहेत. हे जे पाठीमागचं नाटककार मच्छिंद्र कांबळी नाट्यगृह हे वैभव नाईकांचं देणं आहे या सिंधुदुर्ग नगरीला. त्याचं सुद्धा लवकरच आपण प्रत्यक्षात उपयोगात आणणार आहोत. स्मशानभूमीचं सुधारणा झाली पाहिजे, त्या ठिकाणी सुद्धा सोयीसुविधा उपलब्ध करायला पाहिजे. त्यासाठी सुद्धा आम्ही जवळजवळ 25 लाख रुपयाच्या निधीची तरतूद करून दिलेली आहे आमचे खासदार अनिल देसाई यांच्या माध्यमातून आणि त्यामुळे त्या स्मशानभूमीचं काम सुद्धा लवकरच सुरू होईल अशी मला खात्री आहे. आज खूप विद्यमान नगरपालिकेच्या या नगरसेवक नगरसेविका, आमच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षा, कर्मचारी आणि कुडाळच्या आमचे तिन्ही पक्षाचे पदाधिकारी यांचा मनापासून कौतुक करतो आणि मुलांना आणि मुलांच्या पालकांना सुद्धा एक आनंद देणार आहे बालोद्यान या ठिकाणी निर्माण जे केलेलं आहे हे असंच त्याचं सौंदर्य कायम ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार. त्यामध्ये 100% तुम्ही यशस्वी होणारच. कुडाळच्या मच्छी मार्केटचा सुद्धा विषय आहे. भाजी मार्केट, मच्छी मार्केट हा सुद्धा विषय या नगरपालिकेच्या टीमने घेतलेला आहे. तो सुद्धा लवकरच पूर्ण होईल. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.